Krishna Krishna Hare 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 Rama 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 Hare Hare. आईचे भगवद्गीता भगवत पुराणा कोंकणी ग्रुप आणतो म्हाका अँकरिंग केलेले त्यांनी म्हाका अपॉर्च्युनिटी दिलेले त्यांनी आसची श्री महेश प्रभुजी आणि श्रीमती राधिका भाव माताजी. आज त्यांनी म्हाका ही अपॉर्च्युनिटी दिल्ले निमित्त आणि गायडन्स आणि सपोर्टा निमित्त हांव एकदम तांकां आभारी आसा. तशीच मेगल मालगडे, मेगल आनम्मा, मेगल मायमाव, मेगल ग्रँड पेरेंट्स सगळ्याले आशीर्वाद घेवन तशी या ग्रुपान तू सकट डिवोटीज सकट मेगल मोस्ट ऑफ देम आर सिनियर्स तांगेल ब्लेसिंग्स आणि तांगेल परमिशनान हांव या सेशन मुखार शेत. तरी आयचे टॉपिक आसा डिमन्स किल्ड बाय बलराम. हे जे टॉपिक आसा आता आमी हे आयकलारी आमी सान दकुनूची सुमार टीव्ही सिरियल्स श्री कृष्णाले महाभारत आणि मागीर एनिमेटेड सिरीज आसाची आमी मायथॉलॉजिकल बुक्स वाचिल्यांची तांतू दक्कून आमी सान दक्कून आमकां गोत्त आसा की एक देव राक्षसाक कशी तो एक मेहनत घेवन ताक मारच्याक मस्त बाद जाता ताके मस्त दुःख जाय मारतना मस्त ताके मस्त लागता पण जाल्यारीची तो तांगेल जॅनाल खातीर जॅनाल सुरक्षणा खातीर कितलो तो मेहनत घेवन ताका अल्टिमेट मान सोडता सो दॅट तांणी मागीर जे जॅन आसाची तांणी चंदाय राबूका म्हणून. सो आयचे जे टॉपिक आसा डिमन्स किल्ड बाय बलराम इज बीन स्पोकन बाय श्रीमती सखीचरण माताजी. तांगेल विषय हांव कितले कौतुक केलारी ते उणेची बिकॉज तांणी एकदम गुणी डेडिकेटेड आणि एकदम ऍक्टिवली सकट ओकेजनान पार्टिसिपेट करून आसाची. खंयचे फंक्शन असो लायक चुडी पूज असो भजनेच असो ड्रामा असो इवन आमगेल जनरेशन बायल मनशांक तांणी सपोर्ट करताची भजन शिकयताची लायक शी इज सो ऍक्टिव्ह आणि तांणी खंयचे खंयचे हेल्पा खातीर तांणी ना म्हणाची. इवन आजी आयचे सेशन डिमन्स किल्ड बाय बलराम तांणी आयचे टॉप पर्यंत दिवच्याक तांणी हजेर आसाची. म्हाका गोत्त आसा मेगल तशी तुम्ही सगळी डेस्परेटली ईगर आसताची तांकां वेलकम करच्याक. सो लेट्स वेलकम श्रीमती सखीचरण माताजी टू speak on the topic demons killed by Balram. Hare Krishna. Hare Krishna. Thank you, Manisha. Manisha विषयी सांगू म्हटल्यारी या पंथाच्या आमगेल चुडी पूजेचे मेन उमेद आमकां दिलेले आहे मनीषान. आमकां पोस्टर पेटोवन या डेट्साक चुडी पूजा जाता आसा या पंथा टू कोरया आमी चुडी पूजा म्हणून आमकां मस्त उमेद दिलेले मनीषान. मस्त धन्यवाद मनीषा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सर्वल सक्कड बांधवा तंका मिगेला दंडवत प्रणाम सम मालगडा लागी आशीर्वाद निमगिता आणि धाकल्या तंगे लागी प्रार्थना निमगिताची आयच्या या सॅटर्डे सिरीज डीमन्स किल्ड बाय बलराम चर्चा करूक प्रयत्न करता. या सेवा दिल्लका हिज ग्रेस राधाकुंड प्रभुजी आणि भागवत पुराण कोंकणी टीमाक मिगेल प्युरिफिकेशना खातीर या सेवा दिल्लका मस्त धन्यवाद सांगता सामा. आणि बलराम देवाला मागून घेतास की श्रीमद भागवतमाची कथा सांगची तसल्या बुद्धी ज्ञान आणि भक्ती दिवन म्हाका आशीर्वाद कोरका त्यांनी. हरे कृष्ण. आता मंगलाचरण सांगून आयच्या या सेशन स्टार्ट करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं
स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम् वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलम् श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवम् साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च नाम पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंदा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा मगेल गुरु महाराजाला उद्घासकोन तांगेला चरण कमलाक नमस्कार करता आणि तशीची फाउंडर आचार्य हिज डिवाइन ग्रेस श्रीला प्रभुपाद परंपरा आचार्य जांका पंचतत्व श्री श्री राधा श्याम सुंदराक नमस्कार करताची तांगेल चरण कमलाक आश्रय घेवन आशीर्वाद निमगिताची या आयचे सेशनाक स्लोली वचामी हरे कृष्णा। सो हरे कृष्णा आज कालम्मी सगळ्यांनी बलराम पूर्णिमा बलराम देवाला अपियरन्साचे महोत्सवांतू भाग घेतील असा तंतम्मी ऐकल की विप्रसुदामा प्रभुजीना भारी चंद कोण आमका बलरामाल विषयी सांगून दिलेला बलराम देवाला तशीची शाश्वती गंधर्विका माताजीना बलभद्र स्तोत्र सांगिले असं आणि रमण हरिदास प्रभुजीनं त्यांनी स्वतः रचन केलेलं तसला एक कवन बलराम देवा ग्लोरीफाय कोण त्यावेळी ऑफर केलेला आम्ही काली ऐकल्यांची महोत्सवांतू तंतु विप्रसुदाम प्रभुजीनं आणि शाश्वती गंधर्विका माताजीनं त्या स्तोत्र आणि कथा सांगताना तंतु या वानराल विषयी सांगितलं द्विविधा या अक्वच्ची पशी पुढे आम्ही बलराम देवाला प्रार्थना सांग्या नमस्ते हलग्राम नमस्ते मुसलायुधा नमस्ते रेवती कांत नमस्ते भक्तवत्सला नमस्ते हलग्राम नमस्ते मुसलायुधा नमस्ते रेवती कांत नमस्ते भक्तवत्सला नमस्ते बलिनाम श्रेष्ठ नमस्ते धरणीधरा प्रलंबारे नमस्तेस्तु त्राहि मां कृष्ण पूर्वज नमस्ते बलिनाम श्रेष्ठ नमस्ते धरणीधरा प्रलंबारे नमस्तेस्तु त्राहि मां कृष्ण पूर्वज। आता द्विविधाका बलरामानं वध केलेला हज्जी विषयी
कयत म्हळ्यार श्रीमद भागवतम दांची स्कंद अध्याय 67 ಕಂತೆತ್ತಾಸಂ ಟೈಟಲ್ ಬಲರಾಮ್ ಸ್ಲೇಸ್ ದ್ವಿವಿಧ ಗೋರಿಲ್ಲಾ. ಅಂತೂ ಕೇವಲ 28 श्लोक मात्र स या आता आम्ही या कथा पळयतना 3 भाग जावन आम्ही पळया. फर्स्ट कसं म्हळ्यार आम्ही बलराम आणि द्विविधाल वध ताजे ಬಗ್ಗೆ ऐकूया. दोन्ही भागांतू द्विविध कोण, या वानर कोण आणि या वानर देवाल शत्रू इथे जाल्लो म्हळ्याला पळोवन घेऊया. तशीच तिन्नीच्या पार्टांतू अंतदकून आचार्याजान दिल्लेल्या शिकवण कसल्या आणि त्या आमगेल जीवनांत कशी आम्ही अळवडिसून आमगेल भक्ती जीवनांत मुखार वच तश पळ वचक प्रयत्न कोरका म्हळ्याला ते आम्ही आता तिन्ही भागांतू अर्थ करून घेवचे पळया. आता मी फर्स्ट भागा वचा ते कसं म्हळ्यार बलरामानी बलरामानं द्विविधाला वध केलेला. या 67 अध्याय 67th चॅप्टर स्टार्ट जाताना सुरवेक परीक्षित महाराज सुखमुनीलागी निमगितासाची फर्स्ट श्लोक प्रजा त्यांनी म्हणता की भूयोयम श्रोतुमिच्छामि रामस्याद्भुत कर्मणः. कशी मुखार सांगतास त्यांनी म्हणतास भूयोयम श्रोतुमिच्छामि रामस्याद्भुत कर्मणः. राम म्हळ्यार कोण? बलराम. अद्भुत म्हळ्यार अद्भुत, कर्मण म्हळ्यार त्याला ऍक्टिव्हिटीज. सो परीक्षित महाराज सुखमुनीला सुखदेव गोस्वामीला सांगतासाची की अपरंपार या देवाला बलराम देवाला सक्कड कार्य अद्भुत त्या मक्का अनेकही ऐकू का म्हळ्यार इच्छस श्रोतुम इच्छामी आणि ताण आणि कसं सकड केलं म्हणून निमगितासाची सुखदेव गोस्वामी लागी. त्यांना सुखदेव गोस्वामी त्यांनी या द्विविधाल कहाणी सांगू सुरू करताची. सो नेक्स्ट श्लोक दखून त्यांनी द्विविधाल कहाणी सांगताची परीक्षित महाराजाक. त्यांनी म्हणताची की एक वानर आशिलो तागेल नाव द्विविधा. तो कोणाल मित्र? नरकासुराल मित्र. शक्तिशाली या द्विविध वानरू मैंदाल भाव हक्का सुग्रीवान मार्गदर्शन दिलेले असं. आणि नरकासुराक कोण वध केलेला? कृष्णान वध केलेला. त्या प्रतिकारू तिरसूच कतिरी द्विविधा कृष्णाला समृद्धीपूर्व राज्य नाश करूक विचार करत. तो कसं करतो म्हणाली गावाक मागीर कोल माइन्स इंडस्ट्रीज मागीर गोपालक त्यांनी रापचित असल्या जाग्याक त्या सकड तो उज्ज दिवन नाश करता. आणि द्वारकाच्या अनर्था म्हळ्यार जाग्यांतू तागेल शत्रू हरी असं म्हणून तो एक वळ कसं करता म्हळ्यार एक पर्वत पुड्डी कोरून अनर्था जाग्याचे लाग्य आशिल्ल्या सकड राज्य नाश करता. ताचे अनेक वेळी द्विविध कसं करत म्हळ्यार समुद्रांतू भितर वता आणि तागेला ताका 10,000 असतील बल आशिल काही 10,000 एक भाव 10,000 असतील बल. त्या समुद्र भितर वचून त्या भावून हातान ताने त्या समुद्र घंटीत काही त्या घंटीला पेटा कसं जाता फुल सुनामी तुमगो सुनामी आल्या कसं जाता म्हणून तशीच या ताण्या घंटीला पेटाक सगळे लागीचे जाग पुरा समुद्रान बुड्डून वता. आणि या दुष्ट वानर तितके मात नाही. आणि ते कसं करत म्हळ्यार आश्रमाचे ऋषी त्यांनी वरिष्ठ ऋषी त्यांनी आशिल त्या आश्रमा वचून तांगेल रूख सकड हुमटायन आणि थंय तांगेल यज्ञ करचे जाग्यांतू मुत्तून तांगेल यज्ञ पुरा वाईट करत. आणि एक होड जीव कशी एक सान क्रिमी कीटाक बंधन दवरता दोरन
तशीची बायल मनशांक दादले मनशांक पुराण तो एक केव गुवे भितर घालून त्या गुवे भागीला व्हड पत्रान बंद करता तशी बात दित आशिल्लो. एक वेळार विविध अशीची लागगी राज्य नाश करता असताना आणि मर्यादस्त कुटुंबाच्या बायल मनशांक बाद दिता असताना ताका रैवतक पर्वतदकुनु मधुर पद ऐकत गे. तो त्या पद ऐकून थंय वचून पळयता कसले म्हणून. थंय तो कसं पळयत म्हळ्यार यदू तांगेल देव बलराम ताका पळयता. बलराम मस्त सुंदर दिसत आशिल्ले. ताणे गळ्याक तावरे माळ घाल्ला आणि तरुणी तांगेल मध्ये बैसून वारुणी पित्ताची पद सांगत आशिल्लो बलराम देव. त्या पळोवन या अपायकारक वानर रुक्का गेल्यार चढता एक आणि त्या रुक्कार दकून अनेक रुक्कार दकून त्या रुक्कारी वांकडाल बुद्धी नवा तेव्हा कसं लायक तशी करता ही तागेल प्रेझन्स तांकां फील जावका तो असं म्हळालेक ताकाची हंग दकून थंय त्या रुक्कार दकून अनेक रुक्कारी वत्ता वत्ता वच्ची मात्र नाही त्या रुकूय हल्लेत के आणि किला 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 म्हणून शब्द करत गे. या तरुणी त्यांनी सन्न तरुणी त्यांनी बलरामाला लुटशेल तांगेल बलरामाला कॉन्सर्ट्स त्यांनी ह्या वानराला निर्जलता बोळोन त्यांनी या मग करकोन हासूसूर करताची. द्विविध कसं करत म्हळ्यार या तरुणी तांगेल मुखार येवन विचित्र हावभाव करता, भुवी वैर करता आणि शरीराचे तागेल सकलचे भाग दाखयता. कोप येवन बलरामो द्विविदाल कडे एक पत्तोर उड्डयता. जाल्यार ह्या द्विविद कितले या म्हळ्यार युक्तीन ते चुकोन घेतके आणि बलरामाल कडे पळोवन अपहास्य करून हसतके आणि देवाक अपमान करचे करता कशी तरुणी तांगेला अवंगल तांटके. तशी या शक्तिशाली वानरू अहंकारान बलरामाक अपमान करता. बलरामाक गोतस या लागगी राज्याक पुरा या वानरान मस्त बाद दिला. त्या पुरा तो उडगास करता आणि या वानराला क्रूर या व्यवहार पळयता आणि बलराम तागेल गद आणि नेगिल प्लव आयुध घेता आणि या शत्रू या वानराला अंत्य करू निर्णय करतो. त्याने द्विविध कसं करता एक हातान रूख काणू बलरामाल कडे वचून तागेल मात्यार मारता बलरामाल मात्यारी. जाल्यार बलरामू पर्वत शिरबून त्या प्रवाह घेता. मागिरी तो तेगेले सुनंदा गदान बलराम कसं करता म्हळ्यार तेगेल सुनंदा म्हळ्यार गदान ताजेन द्विविदाल मात्या मारता. त्या मात्या लागली कुडले द्विविदाल मात्या दकून रगत येता. जाल्यार द्विविद कसं करतात त्या लेक्कन तिले कसले मन दिन आणि रूख काण बलरामाल कडे मारता. कोपान बलरामू त्या रूख 100 कुड्डी करता. तशीच द्विविध अनेक रूख काणू बलरामाल वैरी आक्रमण करता. बलरामू त्या रूखूय 100 कुडकी करता. तशीच रान्ना दकून सकड रूख खाली जावची तशी सकड रूख काणू देवाल वैरी आक्रमण करती द्विविधा. आणि त्या मात्र नाही ताका कोप येईल पडटा तो कसं करत म्हळ्यार पत्रा पावस बलरामाल वैर घालतके आणि देव बलरामू त्या सकड पत्तोर पिट्टी करता. म्हळ्यार अशी भागवतमान ते वर्णन असे एक श्लोकान सांगतास सुखदेव गोस्वामी त्यांनी परीक्षित महाराजाक एक सांगतास की त्यांनी त्या पावन तिला बलिष्ठ द्विविध कसं करत म्हळ्यार हाताचे मुष्टी धरून बलरामाक मारतके. बलरामाक मस्त कोप येता. तो कसं करता बलराम तगेल गद आणि प्लव काण साईडा उड्डयता आणि हाताचे मुष्टीन द्विविधाला बुज्जारी मला कॉलर बोन्स म्हणताना बुज्जारी मारता. त्या मारलेल पट्टाक द्विविधा रगत वंकून पडता. आणि हंग भागवतमान सांगिलास की द्विविधान पडताना
कितले एक बलिष्ठ वानर पळया तो द्विविधान पडतना सगळे रैवत का त्या पर्वत हालत काही कशी एक जोर वाऱ्याक सिरकलेल्या दोणी समुद्रांत हालत पळा तशीच या पर्वतात सगळे हालत काही त्या सगळे पर्वतात त्या प्रदेशू आणि पडलाल पेट्टाक देवता आणि मुनिगण त्यांनी बलरामाल गुणगान करताची जय जवो तुक नमस्कारू साधू साधू चांग केली तुवें म्हण सांगून बलरामाल वैरी पुष्पवृष्टी करताची अशी बलराम देव द्विविधा या वानराला वध करता आता ह्या पळोवन तरी आम्ही नेक्स्ट पळया की द्विविधा कोण आशिलो या वानरू देवाल शत्रू इथं जाल्लो आता मी त्या पळोवचें रामायणावच्या द्विविधा हनुमान आणि सुग्रीवालोट आशिलो सीतादेवीक रावणाला दಕ್ಕುನು माक्षी हाडूक रामालोटू द्विविध ಒಟ್ಟು जावन रावणाल विरुद्ध ताणे घोर युद्ध केलं फर्स्ट सांगिल म्हणके द्विविध कोणाल भाऊ महिंदा सो महिंदा आणि द्विविध म्हणाल भाऊ द्विविध मस्त शक्तिशाली चांग फाइटर तगेला कार्य करूक निपुण आशिल्लो विंगड सक्कड वानर तगेल गुणगान करता आशिल्लीची इनक्रेडिबल सर्विस म्हणटा पळा तसल नमन्या सेवा तो देवा खातीर करता आशिल्लो कुशल आशिल्लो रामाला व्यक्तिगत अनुयायी जावन आशिल्लो श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर त्यांनी या श्रीमद भागवतमाच्या भावार्थांतू बरेला की कशी जय विजयाल पतन जल्ल्या तशीच द्विविधाले पतन जल्ल्या इत्याक तो गर्वान अहंकारी जल्लो आणि ताणे कोणाल वैर असूय केल्या कोणाल वैर मत्सर केल्या लक्ष्मणाल वैरी आणि लक्ष्मणाल तिरस्कार केलताणे लक्ष्मण कोण लक्ष्मण बलरामाले स्वरूप आदिशेषु अनंतु द्विविधाक लक्ष्मण मना कसल नमने क्लेश आशिल्ल्या हाव मस्त शक्तिशाली हाव मस्त बुद्धिवान सगळ्याने मिगेले प्रशंसा कोरका मिगेल शक्तीच कसले अंतिना आणि या शक्तीच प्रदर्शन ताण कोणाल मुखार केलं लक्ष्मणाल मुखारी लक्ष्मण कोण बलराम मला कोण काल आम्ही पळेल ऐकलं विप्रसुदाम प्रभुजीन सांगिल कसं त्यांनी आदि गुरु गुरु तत्व त्यांनी सो या लीलेंत आम्ही पळयता की महान व्यक्ती तांगेला अनादर केल्यारी कशी आम्ही एक रॉंग असोसिएशन मला कुसंगान पडताची आणि तज निमित्त कसं परिणाम जगता म्हणून या द्विविधाला पतन जावच्या रीतीर आमका अंगा या लीलेन दाखवून आमका पाठ शिकत असाची देव दाखयता कसं जगता म्हणाले श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर त्यांनी आज सेकंड श्लोकाचे भावार्थन सांगिल असं आता मी बलरामानं द्विविधाक पतन केलेलं वध केलेलं आम्ही ऐकलीची नेक्स्ट द्विविध कोण आणि तो इथं देवाल शत्रू जाल्लो म्हणाला आम्ही ऐकलीची आता तिन्हीचे मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आम्ही सांगता की काणी ऐकून जाता त्याची मॉरल कसला म्हणाला तशीच या लीले दाखवून आम्ही शिकू का जलाला मस्त मस्त लेसन्स असा ज्याला ಕೆಲವು लेसन्स अंगा कंपाइल केला कंपाइल करचे प्रयत्न केला तितलेची सो या लीले दाखवून आचार्य जान दिलेले शिकवण कसला या आम्ही कशी जीवनांतू अळवडिसुका आणि भक्तींतू कशी मुखार वचुका म्हणून अर्थ कोण घेवचाक आणि नेक्स्ट ಕೆಲವು पॉइंट्स ಅಂತ आम्ही प्रयत्न करूया फर्स्ट कसं म्हणारी अंगा सेंटर ऑफ अट्रॅक्शन बद्ध जीवतांनी सेंटर ऑफ अट्रॅक्शन जावचाक जावची कतिरी कसले काम करचाक तयार असाची
हंगामी पळो येते लिहिलेंतू विविध कशी अनुचित कार्य करतास रुख खर्चोणु एक गेल्लार दकुनु अनेक गेल्लार उड्डोनु तगेल प्रेजेंस फील कोर्च कतिर विंगड जनक किला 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 म्हणून शब्द करतास तगेल शरीराच्या सकलचे भाग दाखयतास अनुचित या हावभाव करतास इत्याक सेंटर ऑफ अट्रॅक्शन जावच्याक आश्चर्य विषय कसं म्हळार ಕೆಲವು ಜನ ಸೆಂಟರ್ ಆಫ್ ಅಟ್ರಾಕ್ಷನ್ जावच्या खातीर लायक कार्य करताची आणि ಕೆಲವು वाईट कार्य करताची सेंटर ऑफ अट्रॅक्शन जावच्या भौतिक जगताचे एक रोग कसं म्हळार आम्ही सेंटरांत बैसुका आम्ही केंद्र सुका कृष्णाक सेंटरांत बैसोच नाही देवा सेंटरा बैसोच नाही आम्ही थंय सुका आणि सकड आमगेल सुತ್ತमुत्त सुका ಅದು ಪೊಳಚಪುರ ಆಮಿ ಪುಳ್ಳಿ ಕಾಲ ಅಂತೂ एक टाइमारी फुल सूट घालनो आयलारी तो होड जन आता जन म्हणून जाल्यार आत्ता तशी नाही आत्ता कोणाल पॅन्ट कितल्या चड पिनला की तो होड जन एक टाइम तू दिगा केस दवरच्या सेंटर ऑफ अट्रॅक्शन आशिल्ला जाल्यार आत्ता तशी नाही साइड पूरा काणू मदेंत एक दिगा ट्रॅक दवरला रे हांव कडाला सेंटर ऑफ अट्रॅक्शन जाता पुढे दवी केसु जल्ले म्हळ्यार इट इज साइन लायक मंतार जल्लेले म्हळ्यार साइन आशिल्ला आत्ता पूरा जनाल केस काळ आसनवा हांव कशी ते सेंटर ऑफ अट्रॅक्शन जावचे ताकाचे केसु तांबडी कलर करचे पिंक कलर करचे रेनबो कलर करचे दवी कलर करचे कसं लाक हांव विंगड दिसू का तांगेल पाशी हांव सेंटर ऑफ अट्रॅक्शन जावका त्या सोड्या वर्ल्डीक पूरा जना पाशी आमगे डिफरंट जावका आत्ता कालान फॉरेन वचून पूरा जन करताचे आमकां तेनाका आमकां उदका मध्ये जावका आमकां रन्नांत जावका आमकां फ्लायटार जावका आमकां आकाशार जावका आमकां पॅराचुटार जावका आम्ही विंगड नमुन्यार कोरनु कशी सेंटर ऑफ अट्रॅक्शन जावका आम्ही म्हणू पुरो की आता आम्ही इस्कॉन आयल्यांच्या बा आम्ही भायली सकड सोडला जाल्यार श्रील प्रभुपाद सांगता सची कांय नज व्यक्तीन उडगास दवरका की रोग केन्नाय चड जावच्या पुरो केन्ना जाल्यार चड जावच्या पुरो म्हणून तशी जावन आम्ही केन्नाय जागृतेन आसुका सेंटर ऑफ अट्रॅक्शन जावचे इच्छेन आम्ही अंग जगती आयल्यांचे वय इट्स स्वाभाविक तशी जावन या रोग केन्ना जाल्यार चड जावच्या पुरो आता मी भक्ताल संघांत आसून हे रोग येवच्याक पुरो कशी म्हळ्यार हांव बेस्ट कीर्तनीय हांव लायकून तांगेल पशी लायकून हांव कीर्तन सांगता मिगेल क्लासा कसली 15-20 जन मात्र उणे म्हळ्यार 100 जनांक कोणी येवका हांव बेस्ट क्लास दिना हांव लायकून बुक डिस्ट्रीब्यूट करता हांव कितले पुरा सेवा करता सो असल पुरा सेंटर ऑफ अट्रॅक्शन जावची प्रवृत्ती असल्यार इमिडिएटली आम्ही त्या बेरू समेत आमगेल मन हृदया दखून त्या काणू उडोवका आणि थंय आम्ही कृष्णाक बैसोवका आणि कृष्णाक संबंध पाविल्या भक्त आणि पॅराफर्नेलियाजाक मात्र ते जाग दिवका सेंटर ऑफ अट्रॅक्शन जावच्या जीव कसले करताची हंत दखून आम्ही दूर आसुका आम्ही आमगे लोटू या रोग म्हळ्यार सेंटर ऑफ अट्रॅक्शन जावची या रोग मुखार व्हरूनच जा आमकां उडगास आसुका की ह्या मुमेंटांत आमी आयल्यांची कृष्णाक सेंटर ऑफ अट्रॅक्शन दवरच्याक तक संबंध पाविल पॅराफर्नेलियाज आनी तक संबंध पाविल विषय सेंटर ऑफ अट्रॅक्शन दवरच्याक आम्ही सेंटर ऑफ अट्रॅक्शन जावच्या न्हय म्हळ्यार आमकां केन्नाय उडगास आसता हांगा पिक्चर पळयता आमी की जनाल वयर आमी क्रॉस केला आम्ही सेंटर ऑफ अट्रॅक्शन न्हय कृष्ण आणि तक संबंध पाविल्या
जनाक या कृष्णा संबंध पाविल विषय सेंटर ऑफ अट्रॅक्शन दवरका म्हणून. आता त्या तरी नेक्स्ट पार्ट कसं म्हळ्यार अंतू आता सेंटर ऑफ अट्रॅक्शन जल्लींची आम्ही फेमस जल्लींची दुडवाळ जल्लींची स्ट्रॉंग जल्लो लायक शिकवण प्राप्ती जाल्ली आमकां तेन्ना ताजेवटू कसं येता म्हळ्यार अहंकार येता प्राईड. हे मस्त डेंजरस. अहंकारान तू जन कसले करताची अहंकारू आमगेल्या करन तप्पू कार्य करेता आणि अज्जी परिणामू आम्ही अनुभवसुका जाता. कृष्णन भगवद्गीते सांगला की लस्ट कवर्स दी नॉलेज म्हणून म्हळ्यार अहंकारान आम्ही कृष्णाल दासू म्हळ्यार आमगेली तर रियल आयडेंटिटी विसरताची. अहंकारान तू केन्नाय आई मी मायन हांव मिगेल म्हाका संबंध पाविल्या म्हणून लेखताची सकड. तश जावन अहंकारादकुनू आम्ही दूर आसूका. अहंकारादकुनू दूर जावची कश म्हळ्यार आम्ही बद कोण म्हळ्यार अर्थ कोण घेवका. आता एक रियल आयडेंटिटी म्हणा कसला जिम वचून एक व्हड एक बायसेप्स आणि चेस्ट फिट कोरून व्हड शरीर आसचे जो चंद आसचे त्या आमगेल रियल आयडेंटिटी नाही. आम्ही मस्त सान ऍक्च्युअली शरीराच्या कसं आयडेंटिटी असं आम्ही या लोकांत पळयता आसताची की 2 मिनिटांत शरीर अंती जाता. शरीर स्वस्थ असता सम असता जाल्यार 2 मिनिटांत कसले जावन शरीर अंत्य जाता. भायर जन सांगता की अरे आत्यो सम आशिल मू आतां कसं जाल्ले. आम्ही मना कोण घेवका की आम्ही आत्म कृष्णाला अंशू म्हणून तेन्ना अहंकार कंचे विषय आम्ही पावचे. बदल जावन पळयला शरीराचे कसले रियालिटी असं आत्तास मागीर ना सोड ते कितली वोग्गी आमकां बाद दिता. श्रीला प्रभुपादजीन सांगोस की एक सान दंता दुखी जाल्यार ताई आम्ही कुडले डेंटिस्टाला धांवताची. तशीची म्हाका मस्त अहंकार आस की मिगेले कसले पायाचे मसल्स जंगे मसल्स बलिष्ठ आस केन्नाय जिम्मा वचून हांव एक्सरसाइज करता मिगेल्या पाया गांठी सकट समस्त एक्सरसाइज कोरून जाल्यार एक केण्याचे साल आस पळय त्या पुरो पायाचे आनी जंगेचे अहंकार मोडूक. केण्या सालीचे मोल कितले आसतले 1-2 रुपये आसतले जो 2 दिरहम्स आसतले. केणी खाल्ल्या आनी ताजी साली नेल्यार गेले. आम्ही आमगेल्या पायाचे एक्सरसाइज कोरून भायर आयलींची त्या केण्या सालीर आमगेले पाय जाल्लो आनी जारून पडताचे आमी तेन्ना जंगे आनी पायाची गांठ गेली. केण्या सालीना जंगेच्या आनी पाया गांठीक उडगास दिवेल की तुगेल कसं स्थान म्हणून. तशी जावन या शरीराचे मूल्य कसलं असं तश जावन आम्ही खंयचे विषय अहंकार पावचे. आम्ही मस्त तुच्छ भौतिक जावन पळयल्यार आमगेल शरीर मस्त तुच्छ कसले म्हळ्यार खंयचे समयान तू कसले जावच्या पुरो. वास्तव जावन आम्ही कोण म्हळ्यार मना कोण घेवका आनी अहंकारादकुनू आम्ही बचाव जावका. आम्ही आत्म आमकां खंयच्याचे वयर कंट्रोल ना नियंत्रण ना म्हळ्यार मना कोण घेवका. आनी तशीची शरीराचे अस्तित्व कसले नाही मस्त तुच्छ शरीर हाजेर आम्ही अहंकार पावचे कसं प्रयोजन असं म्हळ्यार मना कोण घेवका. हांगा द्विविधान केल्लें म्हणके अहंकारू आमगेल्या करान नक्क जलल कार्य करेता. तश जावन आम्ही अंतुदकुनू दूर आसूका. सो फर्स्ट लेसन आम्ही पळयलें की सेंटर ऑफ अट्रॅक्शन कृष्णा दवरका आम्ही न्हय म्हळ्यार दोन्हीचे अहंकारादकुनू प्राईड दकुन दूर आसूका आम्ही.
तिन्नीच आता लेसन कसं म्हणाऱ्या बलराम म्हणारी गुरुतत्व हंग आम्ही पळयता की द्विविध बलरामाक चॅलेंज करतास सो गुरुक चॅलेंज केल्यारी आमगेले आध्यात्मिक जीवन नष्ट जाता आम्ही दीक्षा घेताची तेन्ना आमकां गुरुला कशी व्यवहार कोरका म्हणाले गोत आसूं His Holiness Radhanath Swami Maharaj त्यांनी सांगता की a servant always wants the welfare of the master. आता बिगेला एग्जांपल सांगता ता उले तन प्रभु म्हणपुरो माताजी म्हणपुरो जलारी बदा जावन हांव तांगेल हित लेखतासवा तांगेल वेलफेअर लेखतासवा एक्चुअली गुरु महाराज ह्या सेंटेन्स या करताना म्हाका रियलायज जालें की हांव बदा जावन तांगेल हित लेखतवा हांव तांकां प्रभु म्हणटा हांव तांकां माताजी म्हणटा आम्ही तांगेल दास दासान प्रभुल हित लेखन जला कसं दासू लिप सर्विस दिवन कसले फायदे ना गुरु तांणी मस्त आसाची म्हळ्यार शिक्षा गुरु आसाची दीक्षा गुरु आसाची तांकां आमी चॅलेंज करची न्ही तांगेल हिता खातीर आमी कार्य करचें हांगा द्विविधा बलरामाल हिता खातीर कार्य करताना चॅलेंज करतास आम्ही कोणा प्रभु म्हणू आपयता की तांगेल हिता खातीर आम्ही कार्य करता आसवे आता एक दोन्ही प्रश्न आमगेल सेल्फ आम्ही निमगून घेवका की आम्ही कोणा प्रभु म्हणून आपयता आसा जो माताजी म्हणून आपयता आसाची तांगेल हिता खातीर हांव बद्द जावन कार्य करता आसवया तांगेल चंगा खातीर हांव आलोचन करता आसवा वही म्हणून आज उत्तर जल म्हण जाल्यार आम्ही दास जाता आसाची आम्ही सर्वेंट ऑफ सर्वेंट्स जाता आसाची या प्रश्नेक नाही म्हण जाल्यार आम्ही केवल ಒಂಟನ್ मात्र दासू जल्ल्यांची म्हणून अर्थ या लिप सर्विसाचे कसले जेन्युइन बेनिफिट ना गुरुजना लागी आणि वरिष्ठ जनाला सेवा मागून तांगेल हिता खातीर सेवा कोरका तांगेल विरुद्ध नाही म्हणाला आम्ही या तिन्नीच्या लेसन या लिले दाखवून शिकता आसाची आणि नेक्स्ट कसं म्हळ्यार चारीच लेसन आम्ही एक मुवमेंट जॉईन जाताना आमकां केलो फॅसिलिटीज मेळटा उदाहरण एक प्रचार करू व्हेकल मेळटा बुक्स डिस्ट्रीब्यूट करूक जो कीर्तन पार्टी करू व्हेकल मेळुकुरो कीर्तन करू इन्स्ट्रुमेंट्स मेळू हार्मोनियम करताल ज्ञान मेळुकुरो नॉलेज या फॅसिलिटीज सकड मेळटा आमकां दिसू पुरकी अरे या कसले हॉड या आमगेले टॅलेंट नवा प्रतिभ नवा हे आमगेले इन्स्ट्रुमेंट्स नवा म्हणून ना जाल्यार शास्त्र सांगकी या रियालिटी नाही आमकां गोत्त सुका की या मेळ्ळेली पूर वस्तू मिगेले गुरुला आसती आणि आम्ही ह्या तांगेल खातीर तांगेल खातीर उपयोग सेवांत उपयोग कोरका आमगेल खातीर यूज करची न्ही म्हळें या सकड गुरुले म्हण लेखून गुरुल सेवेंत घालता हांगा द्विविध कसं करतास म्हळाले गुरु आस्ती आसता बलराम गुरुतत्व तांणी तांगेल आस्ती एन्जॉय करू पळयतास त्या तरुणी तांणी बलरामा लोट आशिल्लींची तांगेल भोग करू पळयता आसतो द्विविध गुरुल आस्ती भोग करू नये तांगेल सेवेंत घालूक या सकड गुरुल कृपा निमित्त आमकां मेळ्ळेला म्हळ्यार आमी अर्थ करून घेवका आध्यात्मिक अभ्यासूय तांगेलेची या आमी आतां करचे स्पिरिच्युअल या तांगेलेच कृपा निमती आम्ही हांव या शरीर ने हांव आत्मा म्हूण आय एम नॉट आय एम दी सोल म्हूण आयकुच्या पुरोची वाजू पुरोची जाल्यार ह्या तत्वा वयर आमी जीवन काडटा ते जीवन काडच्याक बलरामाल कृपा ना जाल्यार जायना या कन्विक्शन आमकां येवचेची बलरामाल्या कृपा निमित्त मात्र एक्चुअली एक सेन्सार आमी पळोवचे गेल्यार
आमगेली या सगळं आध्यात्मिक जीवन असणं संपूर्ण जावन कसं म्हणता लोन घेतील म्हण उधार घेतील म्हणके आम्ही इट्स का फुल्ली बॉरोड आमगेल खुद नाही आम्ही खुद कसले करू जायना ತಂಗೆಲ್ ಕೃಪಾ ನಿಮ್ತಿ ಮಾತ್ರ आम्ही आध्यात्मिक जीवनांतू वत्तासच मुखारी सो सगळं आध्यात्मिक आस्ती गुरुतत्वालेची आणि त्या तंगेल सेवेंत घालका म्हणून आम्ही अर्थुकोन घेवका याची चारी पाठ नेक्स्ट पंचाच कसं म्हणारी एन्वी मत्सर असूये ಹಂಗ ಆಮ್ಮಿ ಪಳಿತಚಿ ಎಕ್ಲಪಳ ಕಪ್ಪು ಮೆಳ್ಳ ಅನೆಕ್ಲಪಳ ಕಶಿ ಪಳಿತಸ ಕತ್ತೆ ತಾಣೆ ಕಪ್ಪು ಮೆಳ್ಳ ಕೂಶಿ बोगचेशिला सैसूचे जाताना जळता असतो तशी अंग आम्ही पळयत की बलरामन गोपी स्त्री ತಂಗೆಲ್ ಒಟ್ಟು आश्चे पळोनु विविध जायना ह्याची म्हणजे एन्वी मत्सर असूये आचार्य त्यांनी सांगता की या आत्मात्र नाही द्विविधाख रामलीला दकुनु आम्ही ऐकले त्यावेळी रामलीला तो असताना तका मत्सरशिला कोणाल वैरी लक्ष्मणाल वैरी हिज होलीनेस राधानाथ स्वामी महाराज सांगताची की या एन्वी मत्सर असूये मळारी कॅन्सर म्हणके ಹಂಗ ಆಮ್ಮಿ ಪಿಪಿಟಿ ಪಳೈತ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಯಾ ಕಸಲ ಗೂಣ ಕಸಲ ಒಗ್ಗಿ ಸ್ಪ್ರೆಡ್ ಜತ್ತದ ಒಗ್ಗಿ ಸ್ಪ್ರೆಡ್ ಜತ್ತಾಸ कसलाक कसला म्हणारी कॅन्सर बुकेन तस अशीची मत्सर म्हणाला ओग्गी स्प्रेड जाता कसला म्हणारी द्वेष करची व्यक्ती मस्त पोट्टा बुकेन असता विंगड जनाक कशी सकल कोरनु आ मिगेल सेल्फ वैरी येवनु वैरी पोजिशन असूनु त्या दाखोच कतिरी कॅन्सर येताना तर डॉक्टर केलो पण सांगताना या फर्स्ट स्टेजार असा या गुण कोरी येता क्युरेबल केलो पंता म्हणता की ना ना या लास्ट स्टेजार आयला कसले करू जायना म्हणून तशीची असूये आध्यात्मिक कॅन्सर हक्क काणू उडोका या लीलेंत आम्ही पळयताची की द्विविधाक त्या असूये लक्ष्मणाल वैरी ಸ್ವಲ್ಪ ಶಿಲ ಜಲ ಸ್ವಲ್ಪ ಜಲಾರಿ ದವರ್ಲಾರಿ ಕಸ ಜತ್ತಾ म्हणून आम्ही पळयताचे आता सांगू पुरोच की आता आम्ही सांगू पुरोच की द्विविधा देवाल तितली सेव करतशील मग देवाल अनुयायी अशील तो ಸ್ವಲ್ಪ येतका त्या मत्सर अशिला लक्ष्मणाल वैरी सो अंतू कसं जाल्ल्या तशीची आम्ही सेवा करता असं नवा सो ಸ್ವಲ್ಪ मत्सर या माताजी वैरी ಸ್ವಲ್ಪ एन्वी त्या प्रभुल वैरी असलारी चलत नवा कसं जाल्ल्या ना ಸ್ವಲ್ಪ जलारी दवरच्या नज कसला का ಸ್ವಲ್ಪ जलारी दवरलारी कॅन्सर म्हणकी जाता कॅन्सर कशी ओगी स्प्रेड जाता पळा तशीची कॅन्सर ज्याला कसं तोंदर जाता त्याची अंगाई जाता ओगी चढ जावनु जाता तशी जावनु आम्ही या एन्वी अंतू मत्सरादकुनु सावधान असुक अंतू द्विविधाकची आम्ही पळयत पुढे तो रामाल सेवा करतशिलो लक्ष्मणाल वैर तक असूय आशिला आता तक सेवा भावान टोटली विरुद्ध जाला तो बलराम लढाई करू येता सो मुख्य पाठूया या असूये आमगेला आध्यात्मिक जीवनाक पूर्ण जाणू आणि मस्त ओग्गी नष्ट करेत नाश करता असूये म्हणारी ऍक्च्युली परसे आमक कसले प्रॉब्लेम ना कसले प्रॉब्लेम जायना आता मी 2 बेडरूम फ्लॅटान तसची आम्ही एन्जॉय करत असतात 2 बेडरूम फ्लॅटान तसून जिला विंग गडेकलन 4 बेडरूम फ्लॅटान तसलारी त्यांनी ते कुशीर अशी पळोन
आमक तांगेल त्या खुशी पळोवन सैसूच्या जायना आमक तांगेल सफलता पळोवन आम्ही जळता आसताची हंगाई द्विविधाल काय तक्क कसले नष्ट ना तागेल 10,000 असती बल काय मुणी जायना तक्क कसले प्रॉब्लेम जायना जल्यारी बलरामाल खुशी पळोवन न्हू ताका पोटा उज्जत आस हे म्हणजे असूये कंचे भक्ताल वैरी एक चूर ताई असूय करू नज्ज एक चूर ताई असूय असलारी ताका आमी कसं कोरका म्हळारी दिव्य ज्ञान डिवाइन इंटेलिजन्स उपयोग करून अंती कोरका हंग जयद्वैत स्वामी हिज होलिनेस जयद्वैत स्वामी महाराजाला एक उदाहरण उद्गासतात त्यांनी सांगेल की भौतिक असूये कसले उपयोगाना युजलेस त्यांनी एक ताप्पा उदाहरण दितासी ताप फीवर हे घरांतू घरा यजमानी ताप येता आणि घराचे काम करतले काही ताप येता तर मालिक डॉक्टराक घरा आपयता आणि हांक 2 जणांकी चेक करू सांगता डॉक्टर चेक करून सांगता की तुगेल बायले का 99 डिग्री ताप आसा 2 दिवसांनी ती समजता जल्या कामाची का 103 डिग्री ताप आसा टायमाक ह्या मात्र दिवन वखद दिवन तिका चांकोन जाग्रतेर पळोवका म्हणून सांगता आणि डॉक्टर बिल दिता मालिक त्या बिल पेमेंट करता आणि डॉक्टर वच्चाक रेडी जाता असताना ती घरा यजमानी डॉक्टर सांगता की 1 मिनिट डॉक्टर आपा समज चेक करी तू म्हणता डॉक्टर सांगता हांव ते चेक करका हांव समज चेक केला मू तुका 99 डिग्री ताप आसा तिका 103 डिग्री ताप आसा म्हणता ती म्हणता घरा यजमानी हांव घरा यजमानी तिगेल ताप मिगेल पशी चढ जावच्या कशी साध्य मिगेले चढ जाऊ का म्हणता असं तशी महाराजांक सांगता की ह्याची भौतिक जीवन म्हणून कोणाक चढ मायाचे ताप मेळता जाल्यार आम्ही म्हणता की मक्क त्या जाई म्हणून तांकां चढ माया ताप मेळ्ळा जाल्यार ना आमक ते जाई आमक केन्ना मेटिरियल एन्जॉयमेंट एक रोग म्हणून मनाक कोण घेता की थंय भौतिक एन्जॉयमेंट कट जाता भौतिक इंद्रिय तृप्ती एक रोग आम्ही या घरा यजमानी म्हणके मिगेल ताप चढ जावका आशिल्ल्या म्हणून सांगची सोडून आम्ही खुश पावका की मिगेल ताप 99 डिग्री मात्र 2 दिवसान वत्ता म्हणून कामाची पशी चढ ताप आमकी त्या जाय हांव घरा यजमानी भौतिक इंद्रिय तृप्ती उणी मेळ्ळा जाल्यार हांव खुश पावका कित्या चढ कोण घेवचे भौतिक मत्सर मात्र नाही हांगा आमी पळोवका की भौतिक मत्सर मात्र नाही आध्यात्मिक मत्सर हे असतं स्पिरिच्युअल एनमी कसं म्हळार त्या बघ तुम्ही गेल पशी चढ प्रगती करतास ताक कसला या होडली पोझिशन दिला हांव इतली वर्ष देखून सेवा करतास इतले पुरं काम करतास इतले पुरं बघतात आणि सांगितलं तोंड धांपून पुरा सेव करता तागेल पूरा प्रोग्रामांत गुणगान जाता मिगेल गुणगानू तागेल पशी चढ जाऊ का अशी श्रीमद भागवतमाच्या 3च्या स्कंदान सांगला की हांगा कपिल मुनी कपिल देव देवान तू अशी सांगताची की अंतु दखून येवच्याक भायर येवचे एक उपाय सांगता त्यांनी कोणेय तुमगेल पशी होट बघता असल्यारी तांगेल सेवा कर्या तांगेल वैरी मत्सर कोरनाकाची एनवी कोरनाकाची कसले म्हळारी आम्ही केंद्र नाही चांग बघताल प्रशंसा जत्ता असलारी तांगेल प्रशंसा आम्ही कोरका तांगेल सेवा कोरका आणि आम्ही केंद्रांत असू का म्हणले ते चेतना दाखवून आम्ही भायर येवका आम्ही केंद्र नाही आम्ही तवळी पडलेला सेंटरांत कोण असका कृष्ण आणि कृष्णा संबंध पाविल्या आम्ही हंगा आईलेच कसला मला आमगेल खातीर नाही
आम्ही हांगा बलरामाल कतिरी गुरु कतिरी शिक्षा गुरुजा कतिरी भक्ता तांगेल सेवा करूका देवाल सेवा करूका ह्या मना दवरका तेन्ना आम्ही आध्यात्मिक असूये दकुन बचाव जाताची असूय चढ जाताना कसं जात म्हळारी आम्ही अपराध करताची आपले एनवी रीच टू वैष्णव अपराध करताचे आम्ही अपराध निमित्त कसं जात म्हळारी आम्ही कुसंगत म्हळ्यार रॉंग असोसिएशन पडताची हांगा कशी द्विविध नरकासुराला असोसिएशन तो पडता राधानाथ महाराजान म्हणोस की रूप गोस्वामी सांगताची आमगेल भक्ती जीवनाच्या मुख्य बुनादी आमगेल संगू आता मी करतास भक्ती रसामृत सिंधू रूप गोस्वामी तांगेला त्यांनी कसं म्हणताची भक्ती जीवनाच्या बेसिक त्या फाउंडेशन असपळा त्या आमगेला असोसिएशन कसं नमने संगू सत्संग श्रीमद भागवतमाच्या पंचस्कंद पंचाध्याय 2 श्लोकान म्हणता की महत्सेवां द्वारम आहुर्विमुक्ते तमोद्वारम योषितां संगी संगम अंतु सांगता की महात्मा तंगेला म्हळ्यार स्पिरिच्युअली ऍडव्हान्स्ड भक्ता तंगेला संगू करताना आणि तंगेल सेवा केल्यारी मुक्तीचे द्वार म्हळ्यार मुक्तीचे डोर्स आमगेल खातीर ओपन जाता जाल्यारी आम्ही केन्ना असूय प्रवृत्तीच्या हावाची म्हणलेल्या अहम आशिल्ल्या ग्रीडी जनाला लोभी तंगेल्या आणि इंद्रिय तृप्ती आसक्ती आशिल जनाल संगू केल्यारी कसं जातात तमोद्वारम योषिताम संगी संगम तमोद्वारम म्हळ्यार अविद्ये आणि नरकाच्या बागेला ओपन जाता म्हणून हांग तू सांगिल्लें आसा श्रीमद भागवतमान तू तशी जावन आम्ही कोणाल संग करताची म्हळ्यार मस्त मुख्य आम्ही कृष्णाले पूत जावन असू पुरो जाल्यारी रॉंग असोसिएशन पडल्यारी आमगेल भक्ती नाश जाता म्हळ्यार या लीलेंत आम्ही पळयत तशें जावन एक चूर जाल्यारी असूय आसचे डेंजरस आता मी भक्ती रसामृत सिंधून शिकले शुद्ध भक्ती डेफिनेशन कसला अन्याभिलाषिता शून्यम अन्य अभिलाषा शून्यम झिरो कसले इच्छा ना असुनज नेक्स्ट सर्वोपाधि विनिर्मुक्तम सक्कड उपाधि दकुन दूरस्का नक्का केवल कृष्णाल दास कृष्णाल मात ने कृष्णाल डायरेक्ट दासवी नहीं दासाल दासो बलरामाल दासो अंगेल सर्वेंट ऑफ सर्वेंट्स पोजिशन घेवका अशीची देवाला एक लीलेंतू आम्ही महिनगेटल्या कथा कोरयत चैतन्य चरितामृतांतू मध्यान सांगता की एक श्लोक असा कृष्ण तुल्य भागवत विभू सर्वाश्रयाम प्रति श्लोके प्रति अक्षरे नाना अर्थकया म्हळ्यार देवोत्तम परम पुरुषो आणि सगळ्या आश्रयदाता कृष्णाल तितलेची महान हे श्रीमद भागवतम ताजे प्रति श्लोकांतू प्रति अक्षरांतू विंगड अर्थ आसा म्हणून सांगिल्लें आसा चैतन्य चरितामृतांतू आता मी या शिकवणेच्या एंडाक आयल्यांची आज समरी करूया आम्ही कसं पुरा आम्ही मना करून घेवच्या प्रयत्न केल्ले म्हळ्यार फर्स्ट आम्ही बलरामान द्विविध वध केलेले काणी आयकल्या नेक्स्ट द्विविध कोण तो इथं देवाल शत्रू जाल्लो म्हळ्यार आयकलींची तिन्नीच्या या लीले देखून आम्ही कसं पाठ शिकता आसाची या लेसन्स आम्ही आमगेल जीवनात कशी अळवडिसूत आणि भक्ती जीवनात कशी मुखार वचचे त्या म्हळ्यार पळयल्या आणि तू फर्स्ट लेसन कसं आशिल्लें म्हळ्यार जीव हांगा सेंटर ऑफ अट्रॅक्शन जावचे येता जाल्यार आता ते चेंज करून कृष्णाक आणि कृष्णा संबंध पाविल्लो वस्तू सेंटर ऑफ अट्रॅक्शन कोरका
केन्न ताय आमकां सेंटर ऑफ अट्रॅक्शन जावका की तेन्न ताय माय आमकां आमगेलकारां नक जलाल कार्य करेता. सो आम्ही सेंटर ऑफ अट्रॅक्शन जावचे अगत्य ना. दोन्हीच्या प्राईड आम्ही प्राऊड जावच्या नज. अहम आमका वाईट कार्य करेता. आध्यात्मिक जावनी आम्ही मस्त सान, भौतिक जावनी आमगेल शरीर अहम पावच्या लायक नाही. म्हाका हांगा उर्गास की भक्त कुंभारालान ते पद आशिल्लें, मानवा देहऊ मूळे मांसद तडिके, देहऊ मूळे मांसद तडिके, ಇದರ ಮೇಲಿದೆ ತೊಗಲಿನ ಹೊದಿಕೆ. अशी एक पद म्हळ्यार कसं शरीर बॉडी इज मेड अप ऑफ डर्टी थिंग्स. तशें जावन शरीरांत हाम पावचे कसले ना. सो आम्ही प्राऊड या प्रवृत्ती दकून दूर आसूका. तिन्नीच्या गुरुक आणि वरिष्ठ जनाक आम्ही चॅलेंज करू नज. तांगेल हिता खातीर सेवा कोरका आणि तांगेल विरुद्ध नाही. तांकां सगळं गुत असता, आम्ही तांकां चीट करू जायना. चारीच्या आमकां कसले सामग्री मेळ्ळा की ते आमगेल गुरुला ते तांगेल सेवांत घालका आणि आमगेल खातीर उपयोग करचे न्ही. आमकां मेळ्ळल ज्ञान की आमकां कसं फॅसिलिटीज मेळटा की ते सगळं तांगेल सेवेंत घालका. आम्ही आमगेल सेन्स ग्रॅटिफिकेशन यूज करत नाही. पंचाच्या एनवी भौतिक इंद्रिय तृप्ती लायक नाही. कोणाकय आमगेल पशी चड भौतिक ताप असलारी, ताप फिवर असलारी त्या पळोवन आम्ही जळू नज. आम्ही लेखूका की आम्ही भाग्यशाली, आमगेल ताप उणे आस आणि तांगेल ताप उणी जावचे खातीर विंगडाल ताप कोणाल चड आस पळय तांगेल त्या ताप उणी जावचे खातीर आम्ही प्रचार करता. आणि स्पिरिच्युअल एनवी आध्यात्मिक जीवनांतू हांव केंद्र जावचे सोडका. म्हाका प्रशंसा मेळका तिगेल पशी चड चित्र ग्रुपांत मिगेल येवका. हांव तिगेल पशी चांग केला सेवा म्हाका होगळसुका. हे पुरो आम्ही एक्सपेक्ट करू नज. हांव हांगा प्युरिफाय जावचे आयिल्लो, देवाला भक्ताल सेवा करचे आयिल्लो. विंगड भक्ताल प्रशंसा जाता आस जाल्यार हांवय तांतू सेवेन भाग घेवन तांगेल प्रशंसा करका. देवाला भक्ताला प्रशंसा मिगेल प्युरिफिकेशना खातीर सहाय करता. आणि इव्हेंच्युअली हांगा जावचे आशिल्ले सगळं गुरुजनाल कृपा निमती मात्र म्हणून लेखलारी या आध्यात्मिक असूये येवच्याक साध्य ना. असूये म्हळ्यार आम्ही पळयला आध्यात्मिक कॅन्सर मस्त होगी सगळं अंत्य करता. आमगेल भक्ती जीवन नष्ट जाता. कशी असूये आमकां अपराध करचे तशें करेता. आम्ही अपराध करताना आम्ही रॉंग एसोसिएशना पडताची. रॉंग एसोसिएशना पडताना आमगेल पतन जाता, फॉल डाऊन जाताचे. आम्ही द्विविधा पुढे रामचंद्राल सेवा करता आशिल्लो जाल्यार असूय केले ताणे लक्ष्मणाल वैरी. तशी नरकासुराला रॉंग एसोसिएशन मेळ्ळी ताका. ताजी निमती तो मागीर फॉल डाऊन जाता म्हळ्यार आमी हांगा पळयताची. श्रीमद भागवतमाच्या 9वा स्कंद 11 अध्याय 23rd श्लोकाच्या भावार्थांतू श्रील प्रभुपादान अशें सांगला की कोण भक्तू निरंतर जावन श्रवणम आणि कीर्तनम अंतू एंगेज जात की खंडित जावन तांणी असूय म्हणल्यार रोग अदकून मुक्त जाताची आणि तांणी देवाल धामाक वच्चाक योग्य जाताची म्हणून सांगिल्लें आसा. तशीची आम्ही आजी बलराम देवा लागी आणि भक्ता लागी प्रार्थना करूया की आम्ही या सगळं प्राईड, एनवी, सेंटर ऑफ अट्रॅक्शन जावचे आणि आमगेल इंद्रिय तृप्ती कसले यूज करचे आशिल्ले एक प्रवृत्ती दाखवून आमकां दूर जावची तसले एक दूर आसूं का म्हणून आम्ही तांगे लागी प्रार्थना करून घेऊया.
हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. या सगळं ऐकलेलं आम वरिष्ठ भक्त ತಂಗೆಲ್ಲ ಲೆಕ್ಚರ್ಸ್ ಅದಕ್ಕೂನು ಗುರು ಮಹಾರಾಜ ಲೆಕ್ಚರ್ ಅದಕ್ಕೂನು आणि श्रीमद भागवतम ಅದಕ್ಕೂನು पॉइंट्स मेळ्ळल आशिल्ले हांगा सांगू प्रयत्न केला. अंतु कसले चूक यस म्हण जाल्यार म्हाका तुमी माफी कोरका. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्री श्री कृष्ण बलराम की जय. ग्रंथराज श्रीमद भागवतम की जय. इस डिवाइन ग्रेस श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. Thank you so much सखीचरण माताजी. विविधाक बलराम देवानं कशी तागेल पावरानं मान सोडले आणि ज्यांना जीवन दिले हे स्टोरी हे कथा तुम्ही इतले डिलाइटफुली आणि सिम्प्लिसिटी इन डेप्थ सगळ्यांके सांगून दिले. व्हेरी नाईस. थँक्यू सो मच. आता हांव सगळ मेंबर्सांक निमगे तमला कोणाक कसले डाऊट क्वेश्चन्स आनी असल्यारी तांणी निमगो हरे तुला कृष्णा. माताजी त्यांनी हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. भारी धन्यवाद प्रणाम. ऐकून सांगले. एक हांवें आज भागवत वाजिल्ले पृथू महाराजाल काणी. आता कोणी आमगेल वेर एनमी असता ना आमगेल वेर असूये करताची. आमगेल बिहेवियर कशें आसा म्हळ्यार पृथू महाराजाल काणीन कळटा. पृथू महाराज 100 यज्ञ करता. यज्ञ करूक तयार करता. इंद्रू लेखता वो 100 यज्ञ केल्यार हो मिगेल स्थान आक्रमण करता म्हणून इंद्रू ते अश्वमेध यज्ञाचे घोडो खामता म्हळ्यार ताका जाळ. पृथू महाराजा वैरी इंद्राक जाळ. तो मिगेल खंय स्थान आक्रमण करता म्हण. तशी तेन्ना अत्री मुनी कळटा. तो सांगता पृथू महाराजाला पुताक पळय तो घोड घेवन गेला म्हण. तशी एक तो ताक मारून म्हळ्यार घेवन येता पृथू महाराजाला पुतो. तो संन्यासी वेश धारण करून ताणे अश्वमेध घोडो खामचे इंद्रान. तशी आपण दोन्ही पण तशी करता. दोन्ही पण तशीची संन्यासी वेश घेवन घोडो खामता. तेन्ना ब्रह्म स्वता येवन पृथू महाराजा बुद्धी सांगता. म्हळ्यार कशी कोणी आमगेल वेरी असूय केल्यार आम्ही कशी बिहेव करका म्हळ्यार ह्या काणीन आमकां कळटा. तेन्ना ब्रह्म सांगता म्हळ्यार तू ताका शिक्षा करूंक गेला रे. तो पदे पदे संन्यासी वेश धारण करून कपट संन्यासी वेश धारण करून येता. ते निमित्त आजी भूलोकार पुरा जन संन्यासी कपट संन्यासी वेश घालून सगळा मोस करता सची. सो ते नाका हे सोडी तू ताका क्षम करी. तू यज्ञ करका म्हणा. तू स्वतः भगवानाले अंश जावन आशिल्लो पृथू महाराज. तू करका म्हणा. तू ऑलरेडी तू भक्ती मोक्ष मार्गांत आसा. भक्ती मार्गांत आसा. तू करची नाका. ताका इंद्राक तू शिक्षा दिवची नाका. तू ताका क्षम करी. तू शिक्षा दिल्यार आनी ते वर्स्ट जावन वता. तू कोर नका म्हणून सांगता. तोवय इंद्रू कृष्णाल अंशू. तुवय कृष्णाल अंशूची. तशें आसतना ते सोडी क्षम दी म्हणून कॉम्प्रोमाइज करे सीता. म्हणटना कोणी आमगेल वेरी एनवी केल्यार आमगेल बिहेवियर कशें आसता ते पृथू महाराजाले बिहेवियरान आमकां कळटा. सो दुसरी करता म्हणून आम्ही तशी कशी तांकां चेंज हाडका म्हळ्यार पृथू महाराजाले काणयेन आमकां कळटा. दॅट्स ऑल माताजी. थँक्यू. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद प्रणाम. मस्त लाईक कोण तुम्ही आईची लिहिलेख आईची लेसन कनेक्ट केलेत विविध लिहिलेख. थँक्यू व्हेरी मच माताजी. मस्त धन्यवाद. आणि खंयचे मेंबर्सांक खंयचे क्वेश्चन्स डाउट्स असल्यारी निमगो.
कोणाके क्वेश्चन्स डाउट्स जर ना म्हण जाल्यार हांव मुखार शकता. तर आतां फ्यू अनाउन्समेंट्स आसा, एक 4 अनाउन्समेंट्स ते हांव करता, ते तुमी नोट डावन कर येता. एके हांव महेश प्रभुजींक रिक्वेस्ट करता तुमकां फॉरवर्ड करचें. तरी फर्स्ट अनाउन्समेंट हे की 15th ऑगस्टाक ते सोमारा नेक्टर ऑफ डिवोशन सीरीज आसा 8:30 PM India time. So that will be on Monday, Wednesday and Fridays. The first session is 15th August. To me time note down Karachi 8:30 PM India time. Mega second announcement is Chudi Puja. Next Chudi Puja stale 19th August Friday. On auspicious day of Janmashtami at 10 AM India time. Mega third announcement is Bhagavad Gita Parayana Sampurna ते आसतले एकादशीक 23rd August Tuesday. कोणाके श्लोक जनी रिसाइट करचे आसल्यार तांणी तांगेल नांव श्रीमती माया माताजी, श्रीमती विद्या माताजी, एके श्रीमती भारती माताजी का दियो येता. मेगल फोर्थ अनाउंसमेंट आसा जन्माष्टमी सेलिब्रेशना विषय. तांतू डांसेस ड्रामा कथास on 27th August ते Saturday येता. That's all. ये 4 अनाउंसमेंट आशिल्ले. होप तुम्ही ये नोट डाउन केला. एके हांव महेश प्रभुजी को रिक्वेस्ट करता तुमकी ये पूरा फॉरवर्ड करचे. गोइंग फॉरवर्ड हांव श्रीमती सखीचरण माताजी का एके कोणे इंटरेस्ट आसतानी नरसिंहा आरती आणि वैष्णव कवचम संगीत. हरे कृष्ण माताजी पल्ले चुड़ी पूजस माताजी पल्लेक सक्कड़ जन अटेंड जाओ का. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कोणके नरसिंह प्रणम आरती सांगू का बोले सांगता जल संगीत. ओके. नमस्ते नरसिंहा प्रह्लादलाददायिने हिरण्यकाशिपूर्वक्षः शीलातङ्कानकालाय इतो नरसिंहा परतो नरसिंहो यतो यतो यामि ततो नरसिंहा बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरेणकाम् अद्भुतशृङ्गम् ललिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गम् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरहरि जय
नरहरि जय नरहरि जय नरहरि जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय प्रहलाद महाराज जय भक्त प्रहलाद जय प्रहलाद महाराज जय भक्त प्रहलाद भक्त विघ्न विनाशक नरसिंहदेव भगवान की जय भक्त शिरोमणि प्रहलाद महाराज की जय वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय श्रील प्रभुपाद की जय हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्ण सखी चरण माताजी थँक यू इतली चंद आरती आणि प्रेयर मेळ्ळेल्याक हांव आज फर्स्ट टाइम एंकर केलेल्याक खंय मेगल चुकला जाल्यार माफी हांग सक्कड मेगल मालगड आसची सो हाची मुखारे हांव खंय मेगल चुकल्यार चेंजेस आसल्यार आय विल इम्प्रूव ऑन दॅट थँक यू सो मच हरे कृष्ण हरि बोल मनीषा थँक यू सो हरे मच कृष्ण सगळ्याले परमिशन ना आयच्या या सत्संगांगा विराम दिताची आय सकाळी चुडी पूजेक मेळया हरे कृष्णा हरे कृष्ण हरे कृष्ण